मी पूर्वा खालगावकर, केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। अर्णव गोस्वामी हे भाजपचं बांडगुळ असल्याचं सिद्ध झाल्यानं ते विनाकारण ठेठयाट करीत आहेत। खासदार विनायक राऊत यांनी केली कडक शब्दात टीका। महाराष्ट्रात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, महिलांची सुरक्षा ही वाऱ्यावर। भाजप महिला युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा सुमा खापरे यांनी शासनावर केला प्रहार। आणि दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील आविष्कारच्या मुलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री केंद्राचं उद्घाटन संपन्न। यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर। समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आ जा, तुझे माँ पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आ जा, तुझे माँ पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं, तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आ जा, तुझे माँ पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स, पहुंचाए पानी को अपनी माँ के पास। हाजी मोहम्मद साहेब ठाकूर आयटीआय करंजारी, पालीपासून जवळच रत्नागिरी कोल्हापूर हायवे लगत असलेल्या शासन मान्य ठाकूर आयटीआय, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया मानांकित आणि डायरेक्टरेट जनरल ऑफ ट्रेनिंगची मान्यता प्राप्त आयटीआय। एक आणि दोन वर्ष कालावधीच्या ट्रेडसाठी प्रवेश सुरू। सिव्हिल ड्राफ्ट्समन, मेकॅनिकल ड्राफ्ट्समन, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिक रेफ्रिजरेशन आणि एअर कंडिशनर, फिटर, मेकॅनिक डिझेल ट्रेड्स उपलब्ध। आमची वैशिष्ट्य, अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, वायफाय कॅम्पस, सुसज्ज लायब्ररी, हॉस्टेलची सुविधा, प्रॅक्टिकल्ससाठी अद्ययावत वर्कशॉप्स, कॉम्प्युटर लॅब, नोकरीसाठी सक्षम मार्गदर्शन, तसंच रत्नागिरीपासून कॉलेजपर्यंत जाण्यासाठी बस सेवा। शासनाने निश्चित केलेली माफक प्रवेश फी। प्रवेश आणि अधिक माहितीसाठी 0-23-52-26-93-95 किंवा 85-51-01-59-48 या क्रमांकावर संपर्क साधा। व्यवसाय शिक्षण क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव ठाकूर आयटीआय करंजारी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी। आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे। अर्णव गोस्वामी हे भाजपचं बांडगुळ असल्याचं सिद्ध झाल्यानं भाजपवाले त्याच्या बाजूने थैथयाट करू लागले आहेत। परंतु त्याचा महाविकास आघाडी सरकारवर कोणताही परिणाम होणार नाही असं परखड मत खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे। अर्णव गोस्वामी सारख्या विकृतीला खतपाणी घालणारे किंवा त्यांना कवटाळणारे कोण होते ते आता समोर आलेलं आहे ना। भारतीय जनता पक्षानेच केवळ महाराष्ट्र सरकारला, महाविकास आघाडी सरकारला बदनामी करण्यासाठी अर्णव स्वामी सारखा हा बांडगुळ बाहेर सोडला होता हे आता सिद्ध झालेलं आहे। म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राची उच्च विचारसरणी केवळ आणि केवळ अर्णव गोस्वामी असो किंवा कंगना राणावत असो यांनी ज्या पद्धतीने धुळीस मिळवण्याचा प्रयत्न केला होता त्याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्ष कसा उभा राहिला आणि चांगल्यापेक्षा वाईट गोष्टीला भारतीय जनता पक्ष कसा खतपाणी घालतोय हे आता दिसून आलेलं आहे। केवळ आणि केवळ, आणि म्हणून आमचा आरोप आहे राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने, केवळ आणि केवळ त्यांच्या अति लालसेपोटी महाराष्ट्रातली, महाराष्ट्रामध्ये युती सरकार आलं नाही त्याला केवळ आणि केवळ जबाबदार भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातलाच होता। आणि हातची खुर्ची गेल्यानंतर आता जे काही पाण्याच्या बाहेर आलेला मासा जसा तडफडतोय तसं सत्यविना ते तडफडत आहेत आणि म्हणून चालू केलेले उपद्व्याप आहेत। रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना खासदार विनायक राऊत यांनी वाढीव वीज बिलाबाबत महाराष्ट्र सरकार ग्राहकांना दिवाळीची भेट देईल असं म्हणाले। राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या वाढीव बिलावर नक्कीच निर्णय होतोय आणि युनिट मध्ये सुद्धा काही कन्सेशन देता कसे द्यायचं ते धोरण राज्य सरकार ठरवते आणि मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि ऊर्जा मंत्री माननीय नितीन राऊत
या दोघांच्या माध्यमातून दिवाळी भेट मिळेल याची अशी आशा आहे। राहुल पंडितसह शिवसेनेचा कोणताही नेता अथवा कार्यकर्ता कुठल्याही पक्षात जाणार नाही असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांजवळ बोलताना व्यक्त केला। एक आहे की आमचा कोणताही नेता अडगळीत नाही, शिवसैनिक किंवा शिवसेना नेता अडगळीत राहू शकत नाही, पण मी खात्रीने सांगतो की राहुल पंडितांकडे जे भारतीय जनता पक्षाचे लोक गेले होते त्यांनी खात्रीत सांगितलं की आम्हाला सुद्धा शिवसेनेमध्येच येऊन काम करायचं आहे, तुमचं रिलेशन चांगलं आहे खासदारांबरोबर, तर जरा बघा बोलून त्यांच्याशी। भाजपचे जे नेते आता फिरत आहेत ना त्या सगळ्यांना शिवसेनेचाच मार्ग पकडायचा आहे, त्यामुळे आणि राहुल पंडित आमचे कट्टर शिवसैनिक आहेत, राहुल पंडित हे कधी अडगळी जाऊ शकत नाही किंवा कोणी जाऊ शकत नाही, कारण ते थेट आमच्या सगळ्यांच्या संपर्कात असतातच, आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या लोकांना असं वाटत असेल की राहुल पंडितांकडे गेलो म्हणजे आमचा काहीतरी आधार मिळेल। राहुल पंडित चांगलं मार्गदर्शन करू शकतात, म्हणून त्यांनी सांगितलं ना शिवसेनेत यायचं असेल तर जा माता, म्हणजे रवींद्र चव्हाण असतील किंवा पटवर्धन साहेब असतील, आता पटवर्धन साहेब हे ऍक्सिडेंटली भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाले, सहकार क्षेत्रातलं एक चांगलं व्यक्तिमत्व आहे ते, त्याने खरं म्हणजे सहकार क्षेत्रातच चांगलं काम करावं या भाजपच्या त्या अडगळ्यामध्ये अडकू नये असं मला स्वतःचं माझं मत। शिवसेनेचे विसर्जन करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्यावर शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी कडक शब्दात प्रहार केला। तसंच नाणार रिफायनरीवरूनही खासदार विनायक राऊत यांनी राणे पिता पुत्रांवर टीका केली। ज्यांनी निर्धार केलाय त्याला तरी आधार कुठे आहे? तर आपल्याला काय वाटते? नाही, वाटतं असं आहे की एकमेव उदाहरण असं आहे की शिवसेनेचं विसर्जन करणार म्हणणाऱ्या नारायण राणेंना स्वतःचा पक्ष एक वर्षाच्या आत विसर्जित करावा लागला, वाढदिवस पण नाही करता आला। त्या नारायण राणेंना आता धड बोलता सुद्धा येत नाही, त्यांनी शिवसेना विसर्जित करण्याची भाषा करावी एक जोक म्हणून, म्हणजे विनोद म्हणून तिकडे लोक पाहत आहेत, कोणी तिथे सिरियसली घेत नाही। जे निलेश राणेने आरोप केले होते की मुख्यमंत्र्यांच्या एका कुठल्या तरी लांबच्या नातेवाईकाने जमिनीचे व्यवहार केलेले आहेत, तो त्या जमिनीचे व्यवहार ज्यांनी केलेले आहेत त्यांची पिढीजात रिअल इस्टेट व्यवसाय हा आजचा नाही आहे, मागच्या 50-60 वर्षापासूनचा आहे, आणि त्या अनुषंगाने त्यांनी तो केलेला असेल। पण हा हे माहीत असो अथवा नसो, त्या कोणाची म्हणजे नातेवाईक असो, भाऊबंदकी असो, मावस भाऊ असो, कोणाचीही पर्वा न करता केवळ तिथल्या ग्रामस्थांना न्याय देण्यासाठी उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतला असा निर्णय आजपर्यंत राजकारणात कोणी घेतलेला नव्हता। आजपर्यंत नारायण राणेंनी सुद्धा सिंधुदुर्गामध्ये विमानतळ जाहीर केलं, 937 हेक्टर जमिनीवर पेन्सिल सेरा मारला, सीवर्ड जाहीर केला, 1043 एकर जमिनीवर, जो सीवर्ड फक्त 250 एकर मध्ये नंतर देवेंद्र फडणवीसांनी करायची तयारी दाखवली, 1040 एकर जमिनीवर खरेदी चालू केली। अशा पद्धतीने हे नारायण राणेंनी आपल्या कारकिर्दीत जे केलं ते उद्धव साहेबांनी नाही केलं, त्यामुळे निलेश राणे काय, नितेश राणे काय, नारायण राणे यांना बोलण्याचा अधिकारच नाही। लोकांनी ज्या स्थानिक भूमिपुत्रांनी मागणी केली त्यांना त्यांच्या मताची कदर करून उद्धवजी ठाकरे साहेबांनी तो निर्णय मागे घेण्याचं जे धाडस दाखवलं ते नारायण राणेंनी कधीतरी दाखवलं असतं। भविष्यात जिथे जिथे शक्य आहे तेथे महाविकास आघाडी एकत्र येत निवडणूक लढवेल असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना मनमोकळेपणानं उत्तरं दिली। जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे महाविकास आघाडी करणार, जिथे जिथे शक्य पण ग्रामपंचायती लेवलच्या ज्या निवडणुका आहेत ह्या फार मोठं राजकारण न करता तिथे स्थानिक लोकांच्या माध्यमातून लढवतात, पण नगरपालिका असेल वगैरे असेल तिथे आम्ही महाविकास आघाडीतून रत्नागिरी जिल्ह्यातला महाविकास आघाडीच्या नेत्यांचा समन्वय सुद्धा खूप चांगला आहे, दोन्ही तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणा किंवा मंत्री महोदय हे आम्ही सर्वजण संपर्कात आहोत, जिल्हा स्तराच्या ज्या मीटिंग आपल्या
कमिट्या तयार करायच्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या सर्व लोकांना प्रतिनिधित्व ठरलं का 20-20, 60-30 तो रेशोप्रमाणे ठरलेलं आहे आणि ते मंजुरीसाठी पाठवलेलं आहे. रेशो किती आहे? 60-20-20. म्हणजे जिथे पालकमंत्री ज्या पक्षाचा तिथे 60, इतरांना 20-20. आता पुन्हा एकदा मी परवाच्या दिवशी दिल्लीला होतो, NHAI च्या अधिकाऱ्यांना भेटलो, महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांना भेटलो, माननीय गडकरी साहेबांना भेटलो आणि त्यांना विनंती केलेली आहे. हा जो पूर्ण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग येत्या 6 महिन्यात 100% कम्प्लीट व्हायला काही हरकत नाही, कारण सिंधुदुर्गाची जानेवारीपर्यंत काम संपते पूर्णपणे, म्हणजे राजापूर पासून पुढे. आता राहिला प्रश्न हा 92 किलोमीटरचा काटे, 92 किलोमीटरची कामं ज्या ठेकेदारांनी वेळेत काम केलेले आहेत अशा ठेकेदारांना द्या, त्यांना टर्मिनेट करा, MEP ला टर्मिनेट करा आणि चांगलं काम ज्या ठेकेदारांनी केलं त्यांना द्या, त्यांच्याकडून रस्ता करून घ्या अशी विनंती मी केलेली आहे. काम सुरू होणार किंवा नाही समजणार, परंतु अद्यापही ह्या रस्त्याचं भवितव्य मला काही तेवढं बरोबर वाटत नाही आहे. परंतु चिपळूणचा जो रस्ता आहे जो थांबला होता तिथे आता आम्ही पर्यायी ठेकेदार आलेला आहे आणि काम तो जोरात चालू झालेलं आहे. म्हणजे परशुराम घाट ते आरवली पर्यंत हा जो रस्ता आहे ह्या रस्त्याचं काम जोरात चालू झालेलं आहे आणि ते लवकर संपेल. राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सध्या महिलांची सुरक्षा वाऱ्यावर आली असून महाराष्ट्र सरकार त्याबाबत उदासीन असल्याची टीका भाजपा महिला युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा उमा खापरे यांनी केली आहे. पुढे जाऊ असा विषय काय आहे की मी रणरागिणींचा एक ग्रुप तयार करते ज्याच्यामध्ये वकील, डॉक्टर्स, स्पोर्ट्स गर्ल आणि एक पत्रकार ह्या 24 जणींचा रणरागिणींचा ग्रुप तयार करते, जेणेकरून आता महाराष्ट्रामध्ये महिलांवरती होणारे अन्याय अत्याचार आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, ट्विटरद्वारे कळवले, गृहमंत्र्यांना कळवले, माननीय देवेंद्रजी फडणवीसनी यांनी यादी सुद्धा दिलेली आहे की या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत, लहान लहान मुलींवरती बलात्कार होत आहेत, आपण लक्ष द्या, तरीही हे सरकार जागा होत नाही. माझ्या रणरागिणी आता रस्त्यावर उतरतील असं जिथे घडेल तिथे त्यांना सोप द्यायचं काम ही माझ्या महिला आघाडी करतील. आणि पोलिसांनी जर बलात्कार झालेल्या किंवा अत्याचार झालेल्या महिलेचं न्याय नाही दिला तर तिथे सुद्धा माझी डॉक्टर, वकील आणि माझी पत्रकार भगिनी उभी राहील. या सर्व गोष्टींचा विचार करून मी या संघटनात्मक दौऱ्याला सुरुवात केली. धन्यवाद. संघटना वाढीच्या निमित्तानं महिला युवा मोर्चाची फळी मजबूत व्हावी यासाठी प्रदेशाध्यक्षा उमा खापरे या कोकण दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी उत्तर, दक्षिण रत्नागिरी महिला कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेत महिलांवर होणारे अत्याचार दूर करण्यासाठी पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. कोकणचा दौरा यासाठी मी सुरू केलेला आहे की संघटनात्मक जो प्रवास आहे हा माझा संघटनात्मक प्रवास आहे. मी महिला मोर्चा अध्यक्ष झाल्यानंतर माझी कार्यकारिणी जाहीर केली, त्यानंतर माझ्या जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणच्या जिल्ह्याचे अध्यक्ष जाहीर झालेले, त्या अध्यक्ष जाहीर झाल्यानंतर त्यांची सुद्धा कार्यकारिणी जाहीर करावी असं हे करून गेल्या काल रायगडमधल्या 2 ठिकाणी झालं, आज रत्नागिरीच्या 1 ठिकाणी झालं, आता ही 4थी आहे. आणि ह्या माध्यमातून मला एक निरोप महिलांपर्यंत पोहोचवायचं आहे की आपण जे प्रकोष्ठ प्रमुख करत आहोत ज्यामध्ये वकील, डॉक्टर्स, नर्सेस, नंतर बचत गटाची महिला असेल, आशा वर्कर्स असेल, अशा विविध स्तरावरती काम करणाऱ्या महिलांना सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावं, प्रकोष्ठ प्रमुख करावं आणि समाजाचे जे प्रश्न आहेत ते फक्त पक्ष संघटना न राहता ह्यांचे सुद्धा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण केला गेला पाहिजे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील आविष्कार संस्थेच्या मुलांनी तयार केलेल्या विविध साहित्यांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने यांच्या हस्ते करण्यात आलं. आविष्कार संस्थेचे प्रमुख बिपिन शहा यांनी रत्नागिरी येथील विनायक दामोदर सावरकर नाट्यगृहात आविष्कारतर्फे भरविण्यात आलेल्या प्रदर्शन आणि विक्री केंद्राबाबतची माहिती KTV जवळ बोलताना दिली.
नमस्कार, मी बिपिन शहा, अध्यक्ष आविष्कार संस्था. प्रतिवर्षीप्रमाणे आविष्कार संस्थेच्या शामराव भिडे कार्यशाळेने दिवाळीसाठी आपल्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आपण सावरकर नाट्यगृह येथे सुरू केलेले आहे. आजपासून 4 दिवस हे प्रदर्शन इथे 4 ते 9 असं चालू राहणार आहे. मी सर्वांना आपल्याला आवाहन करतो की आपण या प्रदर्शनात लाभ घ्यावा, याची खरेदी करा व आपण जे खरेदी करणार आहात त्यातलं उत्पन्नाचा काही भाग ह्या मुलांना जाणार आहे, तर त्यांचा दिवाळीचा आनंद वाढवावा असं सर्वांना मी आविष्कारतर्फे आवाहन करतो. आपणाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि आपण दिवाळी ह्यावर्षी फटाक्याचं न वाजवता प्रकाशमय ह्यांनी साजरी करूया असं एकदा पुन्हा सांगतो. दिवाळीसाठी विद्यार्थ्यांनी जे बनवलेली वस्तू आहेत त्यामध्ये आकाशकंदील आहेत, पणत्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या मेणबत्त्या आहेत, सुगंधी कुटणी आहेत, आपल्याला फुलं मिळतील रंगी बेरंगी सुगंधित फुलं आहेत कृत्रिम केलेली. ह्या सर्व वस्तू आपण दिवाळीसाठी वापरू शकता, आपण प्रियजनांना भेट देऊ शकता. त्यासाठी आम्ही 400 रुपयाचं किट बनवलेलं आहे, ते सुद्धा बघा आणि आपण येऊन ते खरेदी करा. आविष्कारच्या विद्यार्थ्यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर तयार केलेल्या आकाशकंदील, ग्रीटिंग कार्ड, मेणबत्त्या, पणत्या आदी साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिक नक्की येतील असा विश्वास आविष्कारतर्फे व्यक्त करण्यात येत आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. अर्णव गोस्वामी हे भाजपचं बांडगुळ असल्याचं सिद्ध झाल्यानं ते विनाकारण ठेठयाट करीत आहेत. खासदार विनायक राऊत यांनी केली कडक शब्दात टीका. महाराष्ट्रात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, महिलांची सुरक्षाही वाऱ्यावर. भाजप महिला युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा उमा खापरे यांनी शासनावर केला प्रहार. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथील आविष्कारच्या मुलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री केंद्राचं उद्घाटन संपन्न. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.